उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. शिरोडा वळागर समुद्रकिनारी नेटमध्ये अडकलेल्या कासवाला स्थानिक युवकांनी मुक्त करत समुद्रात सोडलं. महेंद्र गवंडी, प्रशांत मांद्रेकर यांनी या कासवाला जीवदान दिलंय. पाहूया. टाइम लागला शिपिये बी लागले. आता स्टॉप करू मग एंडिंग काढूया. काय रे स्टॉप करून एंडिंग काढूया. पाय भरा असं येतं पाय अडकले दोन दिसतात. पलटी मारणारे कासवा पलटी मार. हा दोन पाय आणि हा दोन पाय दोनात अडकला काय रे. राव रे आमका नाव लायता रे परत दिसता रे. दर्या वाटेन करतो असं कर. दर्या वाटेन कर. मायावर बघ मस्त असं.
कुत्र्यांका मेळतला आल्ला सकाळा कुत्र्यांक मेळतला आल्ला चान्स काय ना मरे तांकां शिराकला न्हू गेला ना आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.